नाही ते त्या ठिकाणी जे 220 KV ट्रॉम्बेमधनं आमची लाईन जाते आहे ती ट्रान्समिशन लाईनमध्ये त्याचं कॅपॅसिटर जो आहे तो ट्रॅप झालेला होता आणि त्यामुळं त्या ठिकाणी विद्युत पुरवठा थांबवण्यात आला. त्यावेळेला काय झालं होतं की आमच्या ज्या लाईन्स चालल्या आहेत त्या लाईन्समध्ये एका ठिकाणी आउटेज होतं. ते आउटेज असताना दुसऱ्या लाईनवर पूर्ण भार आला आणि त्याच्यातनं ही घटना घडलेली आहे. आणि जसं आउटेज करताना एका याच्यावर भार निर्माण झाला तर त्याच्यात दाब वाढला विजेचा आणि विजेचा दाब वाढल्या असल्या कारणानं ते पूर्ण कोलॅप्स झाली यंत्रणा आणि पॉवर प्लांटसुद्धा त्या ठिकाणी बंद पडला. आणि पॉवर प्लांट बंद पडल्यामुळं मग साऊथ बॉम्बेची वीज त्या ठिकाणी जवळपास 25 ते 30 मिनटं बंद होती. आम्ही 60 मिनटामध्ये पूर्ण लाईन्स व्यवस्थित केल्यात आणि त्या ठिकाणी मुंबईला पुरवठा दिलेला आहे. हे टेक्निकल बाबी असतात आणि ह्या उन्हाळ्याच्या वेळेला ह्या होत असतात बरेचदा. तरीही आम्ही त्याची एक उच्चस्तरीय चौकशी लावलेली आहे आणि त्यामध्ये कोणताही कर्मचारी किंवा अधिकारी यांनी जर चुका केल्या असतील जे अक्षम्य आहेत तर त्यांच्यावर कायदेशीररित्या कारवाई केली जाईल. लव्ह यू दीपिका, बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि.